स्टेप्स ऑफ परफेक्शन मिळता म्हळ्यार संबंध अभिधेय आणि प्रयोजनाचे ज्ञान मिळता. आज जी आम्ही पळवूया कशी आम्ही संपूर्ण ज्ञान प्राप्ती करीत म्हणून भगवद्गीतांतू 5 इम्पॉर्टंट टॉपिक्स असती. ईश्वर, फर्स्ट ईश्वर म्हळ्यार भगवान, गॉड, जीव म्हळ्यार लिव्हिंग एंटिटीज, प्रकृती मटेरियल नेचर, मागीर काल म्हळ्यार टाइम आणि कर्म म्हळ्यार ऍक्टिव्हिटीज. ह्या 5 इम्पॉर्टंट की टॉपिक्स भगवद्गीतांतू. आम्ही आधुनिक विज्ञान पळयल्यारी आधुनिक विज्ञानांतू आमका फर्स्ट दोन सब्जेक्ट मॅटर भगवद्गीता सब्जेक्ट मॅटर म्हळ्यार ईश्वर आणि जीवाल ಬಗ್ಗೆ कसने ज्ञान ना आधुनिक विज्ञानांतू जाल्यार लास्ट 3 सब्जेक्ट मॅटर्स म्हळ्यार काल, प्रकृती आणि कर्म ताजे ಬಗ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ ज्ञान आसा जाल्यार संपूर्ण ज्ञान ना. हा कशाला म्हळ्यार आधुनिक विज्ञान ज्ञान ग्रहण करचे विधी कसं नसतं तंतु मस्त दोष असं. आज आम्ही पळतात की दोन विधी ज्ञान ग्रहण करचे असं तंतु एक विधी आरोहण पंत म्हणून तंतु आम्ही स्टेप बाय स्टेप चळणू आम्ही एकानंतर अनेक फाइंड आउट करनू मागीर आम्ही ज्ञान ग्रहण करचे. अनेक विधींतू अवरोहण पंत म्हणून तंतु आमका डिसेंडिंग वेंत म्हळ्यार अवरोहण जावनू आमका ज्ञान प्राप्त जाता. ह्या आधुनिक विज्ञान आधुनिक विज्ञानांतू आम्ही पळतात की आरोहण पंत ह्या विधिरी ज्ञान तनी आम्ही प्राप्त करूक प्रयत्न करतात. म्हळ्यार स्टेप बाय स्टेप एकानंतर एक एक्सपेरिमेंट करनू नाजाल्यार शिकूनू एकानंतर एक शिकूनू चुकी करनू त्या चुकी मागिरी फिक्स करनू रेक्टिफाय करनू नेक्स्ट स्टेप आवडता त्या नेक्स्ट स्टेपान तो अपास आमकां कसं थोडे कळता. त्या कळल्यानंतर आम्ही त्या अपास आम्ही प्रयत्न करतात की ह्या सत्य की नाही म्हणून आम्ही कळूक प्रयत्न करतात. त्या सत्य नाही जाल्यार अपास आम्ही कोशिश करतात प्रयत्न करतात की ओ आता अनेक थोडे आम्ही शिकया ह्या शिकिल नंतर आमका कसं मिळतं ज्ञान त्या आम्ही कन्क्लूड करूया म्हणून तशी ह्या विधींतू अनेक कसं स्पेसिफिक चीज आस म्हळ्यार हांतू आम्ही एक अधिकार म्हळ्यार एक अथॉरिटीक आम्ही स्वीकार करना ती स्वयं प्रयत्न करतात एक्सपेरिमेंट करतात आणि कल्पन करनू सत्य शोधूचेक आम्ही प्रयत्न करतात. ह्या विधींतू दोष कसला आस म्हळ्यार मनुष्य कसन करूक कोशिश केल्यार प्रयत्न केल्यार समेत तंत कसन ना एक फॉल्ट असताची तशी एकानंतर एक फॉल्ट फिक्स करून आम्ही वचत जाल्यार कन्क्लुडिंग नॉलेज कसं नसतं ज्ञान कसं नसतं त्या समेत परफेक्ट नॉलेज संपूर्ण ज्ञान म्हणून आमका कन्फर्म करू जायना. कसं म्हळ्यार इट इज लाईक एव्हॉल्विंग नॉलेज म्हळ्यार एकानंतर एक त्या चढ जाता वता ताका कसं एक्झॅक्ट परफेक्ट कन्क्लुजन संपूर्ण ज्ञान म्हणून एक्सेप्ट करूक साध्यची ना. तशी आमकां कळलं की कशी ह्या एक विधी ज्ञान प्राप्त करचे ग अवरोहण पंत म्हणून जाल्यार ह्या विधींत मस्त दोष असं. आता उदाहरण दिवं का म्हळ्यार एक चेरडाक तांगेले आनु कोण म्हणून तांकां कळका जाल्यार आरोहण पंतांतू तांणी कशी कळची म्हळ्यार तांणी रिसर्च करतात नाजाल्यार एक्सपेरिमेंट करतात नाजाल्यार एक सर्वे करतात आणि केलो कड आम्ही पळयला डीएनए टेस्ट करतात तशी आम्ही एक चेरडाक आनु कोण म्हणून कळका जाल्यार तांणी एक मनुष्याल डीएनए टेस्ट करतात ना मॅच जायनी अनेक मनुष्याल डीएनए टेस्ट ना हांगेल मॅच जायनी अशी विंगड मनुष्याल डीएनए टेस्ट करून सोदून करतात की ओमिगल आन कोण म्हणून जाल्यार इतलं सकड प्रयत्न करून कळलं नंतर समेत ह्या सत्य ज्ञान ना जाल्यार ह्या संपूर्ण ज्ञान म्हणून आमकां कन्क्लूड करूक साधी ना. अनेक उदाहरण कसं म्हळ्यार
एक मनुष्य तांकां निधन म्हळ्यार फिक्स तांकां मृत्यू जत्तचीची ह्या एक स्टेटमेंट जाल्यार आरोहण पंतांतू कशी ह्या स्टेटमेंटा कन्क्लुजन दितात म्हळ्यार त्यांनी एक सर्वे करतात नाजाल्यार त्यांनी पळयतात की ओ ह्या एक मनशान निधन झालंय ह्या एक मनशाल निधन झालंय अनेक मनशाल निधन झालंय तशी ओ वय दिसता तशें जाल्यार वय मनुष्य मरतचीची तांगेले तांकां एक मनुष्याक जीवन ಅಂತ ಹೇಳ್ತಾನೆ मरकचीची म्हणून तशी त्यांनी रिसर्च करनु नाजाल्यार त्यांनी प्रयत्न करनु सर्वे करनु फाइंड आउट करतात की हा वय मनुष्य मरतचीची म्हणून अशी आम्ही आमकां कळलं की कशी आरोहण पंत विधीन तू एक अथॉरिटी एक्सेप्ट करना ती एक अधिकार एक्सेप्ट करना ती जाल्यार खुद तांगेल प्रयत्नातून त्यांनी एक ज्ञान प्राप्ती करूक प्रयत्न करतात ती जाल्यार ते ज्ञान संपूर्ण ज्ञान नाही आणि त्या ज्ञानात मस्त दोष असतात आता म्हणजे हे आरोह पंथाचे विरोध अनेक विज्ञान प्राप्ती करचे विधी असतात ताका अवरोहण पंथ म्हणून सांगतात म्हळ्यार डिडक्टिव्ह और डिसेंडिंग नॉलेज हे अवरोहण पंथांतू कसं म्हळ्यार एक ज्ञान प्राप्ती करचे एक अथॉरिटी तगुनु म्हळ्यार एक अधिकार तगुनु स्टेप बाय स्टेप एक अधिकार तगुनु ज्ञान अवतरण जावनु आमकां ते संपूर्ण ज्ञान प्राप्ती जाता ह्या अवरोहण विधींतू आरोहण विधींत आम्ही कसं करता म्हळ्यार एक अथॉरिटीक आम्ही एक्सेप्ट करता नाशिल्ली एक स्वयं प्रयत्न करून आम्ही कळचे की कसं ज्ञान म्हणा जाल्यार अवरोहण पंथांतू एक बोनाफाईड अथॉरिटी म्हळ्यार एक असल अधिकारीक आम्ही स्वीकार करता ती स्वीकार करून त्यांनी दिवचे ज्ञान आम्ही परंपरांतू आम्ही प्राप्ती करता ती आता मी अवरोहण पंथांत आम्ही सेम एक्झाम्पल्स आम्ही सेम उदाहरण आम्ही कन्सिडर करीत फर्स्ट आम्ही आरोहण पंथांत पळयलेत की कशी एक चेडक तांगेले आहान कोण म्हूण कळक जाल्यार कितले प्रयत्न करक आशिल्ले म्हळ्यार DNA टेस्ट करत नाजाल्यार रिसर्च करत नाजाल्यार विंगड जनाला निमगू येत अशी मस्त मस्त प्रयत्न करून मागीर फायनली तांकां कळत की हा म्हगे ल्हान कोण म्हणून जाल्यार त्या नॉलेज त्या मेळलेले ज्ञान करेक्ट की सत्य ज्ञान की ना की म्हणून जाल्यार कसं नाही श्युरिटी असना जाल्यार अवरोहणांतू अश नाही अवरोहणांतू सिंपल मेथड एक अधिकाराक आम्ही स्वीकार करता ती ते अधिकार सांगिल्ले आम्ही एक्सेप्ट करता ती तशी हान तू ह्या उदाहरण तू रिलायबल सोर्स म्हळ्यार अधिकार कोण अधिकार अम्मा आम्ही आम्हाला वचून निमगिलारी आहान कोण म्हणून अम्मा सांगता आन कोण म्हणून आणि दॅट इज परफेक्ट नॉलेज म्हळ्यार इथं सत्य वचन ताका इंगड एक्सपेरिमेंट करचे नाजाल्यार रिसर्च करचे DNA टेस्ट करचे तितले पुरा एफर्ट करचे अगत्य नाशिल्ले आणि अगत्य तितले पुरो कन समेत मेळलेले ज्ञान दोषित असतं जाल्यार हांत आमी पळयत एक आमी अधिकार एक्सेप्ट केल्यार आमकां मस्त सुलभ तरीकेन कळत की कसं नाही सत्य कसं नाही म्हणून आमकां विंगड एक्स्ट्रा एफर्ट्स आमकां घालचे अगत्य ना आणि हांतू आम्ही ह्या डिडक्टिव्ह म्हळ्यार अवतरण जावन आमकां परंपरांतू हे आमकां ज्ञान मेळतं अनेक एक्झाम्पल आम्ही पळयलेली ते अनेक उदाहरण म्हळ्यार ते एक मनुष्य तांकां मृत्यू प्राप्त जातचीची जीवन आयल्यार तशी आरोहणांत आमी पळयली की कशी विंगड एक्सपेरिमेंट करनु जना पळोवनु की ह्या मनुष्याक मृत्यू जाल्ले ह्या मनुष्य मृत्यू जाल्ले जाल्यार तशें मृत्यू फिक्स्ड ते चेंज करू जायना म्हणून जाल्यार अवरोहणान तशें न्ही आमी परंपरा आमी आमगेल पूर्वज जनाल तुगून ऐकून म्हळ्यार पळोवन आयला ती ऐकून आयला ती की पळय मृत्यू एक मनुष्यक एक मनुष्य एक जिवाक जीवन प्राप्ती जाल्यार तांकां मरण प्राप्ती जातचीच म्हणून आता आमी आता आमगेले हे पितृपक्ष चलता तशी आमी पळयतात की पूर्वजाल तुगून आमी पितृपक्षा टायमान तू मस्त कार्य करता ती आमगेले पूर्वजांक तशी आमकां पूर्वजाल तुगून ऑलरेडी हे आमकां ज्ञान मेळ्ळा की वय एक
मनुष्यक मृत्यू प्राप्ति जत्त चीज म्हणून तक आम्ही अपास एक्सपेरिमेंट करणं अपास रिसर्च करणं फाइंड आउट करचे अगत्य ना जलरी आणि तिथलं रिसर्च करून पळलं समेत आम आता खंयचे एक मनुष्यक 120 इयर्स झालं 125 इयर्स झालं तक मृत्यू जायनी त्यातनं कसं जाता एक्सपेरिमेंट केलेलं त्यांनी डाऊट अनिस्तात ओ तशेलरी मे बी एक जनाल मृत्यू जावचे ना म्हणून जाल्यार एंड ऑफ त्या 120 125 इयर्स ओल्ड जनाल मृत्यू जालतना मागीर फिगर आउट जात की ओ आम्ही आता तांक कळलं आमगेलें ज्ञान ते करेक्ट नाशिल्लें जाल्यार एक्चुअल ज्ञान कसं ने वय एक मनुष्याक मृत्यू जत्ताचीच म्हणून तशी आरोहण पंथांतू केदना देर इज अ तंतु कसं म्हळ्यार एक दोष अशीच म्हळ्यार तच तुगुनू मेळचे ज्ञान संपूर्ण ज्ञान केदना जावच्या साध्यची ना आणि आणि कसं म्हळ्यार आरोहण पंथांतू एक्झाम्पल कसं म्हळ्यार आम्ही स्वयं प्रयत्न करतात आम्ही स्वयं प्रयत्न करणं एक गणित एक मॅथ्स प्रॉब्लेम समेत आम्ही स्वयं सॉल्व करू प्रयत्न केल्यारी तांत आमकां मस्त मिस्टेक्स येतात तशी अ मॅन इज प्रोन टू डू मिस्टेक तशी आम्ही पळयतात की कितले प्रयत्न केल्यारी एक मनुष्य मिस्टेक करताची तशी आम्ही आता पळयतात आधुनिक विज्ञानांत कितलेक नवे नवे इन्व्हेन्शन्स आयला जाल्यार एव्हरी इन्व्हेन्शन आम्ही पळयतात ती कसं ना एक फॉल्ट आसचेची तशी हे आरोहण पंथांतू कितले आम्ही एक्सपेरिमेंट केल्यारी कितले आम्ही परफेक्शन रीच जाऊ कोशिश केल्यार समेत कसं फॉल्ट असताची जाल्यार अवरोहण पंथांतू तशें अवरोहण पंथ तुगुनू मिळल ज्ञान संपूर्ण ज्ञान ते तंतू कसं दोष ना आणि कसं म्हळ्यार तशें जाल्यार आता आम्ही पळयले ती आरोहण पंथ तंतु दोष आसा अवरोहण पंथ तंतु दोष ना तशी ऍक्च्युअल आम्ही ज्ञान कशी प्राप्त करका संपूर्ण ज्ञान कशी प्राप्त करका हे आमकां कळटली की भगवद्गीता श्रीमद भागवतम असले ग्रंथ दुगून आमकां संपूर्ण ज्ञान मेळटा हे ग्रंथ तगून आमकां परफेक्ट नॉलेज मेळटा कसं म्हळ्यार हे डायरेक्ट स्वयं भगवंतान आमकां हे ज्ञान दिला आता आम्ही खंयचे मेटेरियल इन्व्हेन्शन्स पळयल्यारी आता आम्ही फोन एक मोबाईल फोन एक मनुष्यानं इन्व्हेंट केला त्या मोबाईल फोनाचे आता वर्षन 1 येता त्या वर्षन 1 तू कसने दोष असता त्या दोष फिक्स करूक नेक्स्ट कसं येता वर्षन 2 मोबाईल येता वर्षन 3 मोबाईल येता तसे आम्ही पळयत कसने मनुष्याल कसने ह्या इन्व्हेन्शन्स असल्यार समेत तंतु एका नंतर एक दोष येऊन वर्षन 1 वर्षन 2 वर्षन 3 येता ताकाची कंप्लीट संपूर्ण नॉलेज संपूर्ण आता कोणे सांगू जायना ह्या मोबाईल ह्या लास्ट वर्षन हाजे नंतर कसं नेक्स्ट वर्षन यानाची म्हणून तशी कोणे आणि तांक कन्फर्म करू जायनी जाल्यार आम्ही पळयत की भगवंतान दिलेली भगवद्गीता 5000 साल मतलब 5000 वर्ष पूड दिलेलं जाल्यार आत्ता समेत त्या भगवद्गीता सेम वर्षन आम्ही वाजित आसा तशी आम्ही भगवद्गीता वर्षन 1 कृष्णान दिल्या मागीर भगवद्गीता वर्षन 2 नेक्स्ट म्हळ्यार विंगड कोणें दिला तशें कसं ना आता प्रभुपादन समेत आमकां भगवद्गीता दिली तेन्ना भगवद्गीता इट इज एज इट इज तशी आमकां आमी पळयत की श्रीमद भागवतम भगवद्गीता हे स्क्रिप्चरल नॉलेज कसं नसतं ह्या ग्रंथातून मेळचे आमकां नॉलेज कसं नसतं हे संपूर्ण ज्ञान कसं जाल्यार हा डायरेक्ट भगवंता दुगून आयलेले आणि कृष्ण अर्जुनाक खंयचे वर्षन खंयचे वर्षन भगवद्गीता दिलेली की त्या सेम वर्षन भगवद्गीता आज समेत आम्ही वाचून शिकून करता आणि ज्ञान प्राप्ती करूक करेक्ट विधी कसं म्हळ्यार वेदा सद्गुण कृष्ण भगवद्गीतान सांगता की सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांतकृत एव विद एव चाहं कृष्ण सांगता की हांव ह्या वेदासा दिलेल्या तशी आमकां बोधस की कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हळ्यार कृष्णान तू कसं नाही दोष ना आणि कृष्णाला ज्ञान कसं नसतं ते परफेक्ट ज्ञान आहे ते संपूर्ण ज्ञान तशी कृष्ण कसं आमकां दितास की कृष्ण सांगता हांव जी तुमकां वेदास दिलेले म्हणून तशी कृष्णान दिलेले वेदास समेत ते संपूर्ण ज्ञान आहे तगून आमकां तशी आम्ही ह्या वेदास ह्या भगवद्गीता श्रीमद भागवतम कृष्णाला तुगून आमकां मेळलेलं आम्ही केन्ना ते शिकतात की ताच तुगून मेळचें ज्ञान आमकां संपूर्ण ज्ञान आहे आणि
कृष्ण हावे सांगती की एवं परंपरा प्राप्तिम इमं राजर्षयो विदु सकालेन महता योगो नष्टा परंतपा. तशी हस्तगुण कळती की कशी संपूर्ण ज्ञान आम्ही परंपरातून आयलेलं ज्ञान आयलेलं वैष्णवाल ಮೂಲಕ आम्ही हा ज्ञान प्राप्त करेत अशी ऑलरेडी अशी परंपरा चार परंपरा तशी ह्या कंची चार परंपरा तू आयलेल वैष्णवाल ಮೂಲಕ आम्ही ज्ञान प्राप्ती केल्यारी तचतुगुण समेत आमका संपूर्ण परफेक्ट नॉलेज मिळतं आमका संपूर्ण ज्ञान मिळतं अशी आम्ही गुरु साधू आणि शास्त्र ह्या तिन्ही प्रमाणा ಮೂಲಕ आम्ही ज्ञान प्राप्ती केल्यारी ह्या असेल ज्ञान संपूर्ण ज्ञान असतं आणि अशी आम्ही स्क्रिप्ट ಗ್ರಂಥ ವಜ್ಜುನು आणि ह्या वैष्णवाल तुगुनु ऐकुनु परंपरांत आयलेल वैष्णवाल तुगुनु ऐकुनु साधूंक ऐकुनु त्यांनी दिलेलं ज्ञान आम्ही प्राप्त केल्यारी आमगेल ह्या मनुष्य जन्म सार्थक जाता ह्या मनुष्य जन्माक सार्थकत मिळतं म्हणून सांगून हा निगेला आयचे भगवद्गीता बेसिक्स ऑफ भगवद्गीता सेशन हांव कंप्लीट करता तशें आमी आजी तिनी थिंग्स शिकली ती कसन म्हळ्यार फर्स्ट दोन विधी आसा ज्ञान ग्रहण करूक एक आरोहण पंत तंत आम्ही मस्त प्रयत्न करणू आणि कल्पन करणू आणि स्टेप बाय स्टेप एका नंतर एक शिकून आम्ही ज्ञान प्राप्त करतात जाल्यार ह्या विधींतू मस्त दोष असं अनेक विधी कसं म्हणारी अवरोहण पंत हंतू आम्ही एक अथॉरिटी एक अधिकार स्वीकरण करणं त्या अधिकारा ಮೂಲಕ परंपरांत ज्ञान आम्ही प्राप्ती करतात ह्या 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 ज्ञान भगवंताल भक्ताल तगुनु आयलेल ಮೂಲಕ ह्या ज्ञानांत कसं नाही दोष ना आणि हे संपूर्ण ज्ञान आणि आम्ही आमका कळली की कशी भगवंताल तगुन आयलेले ग्रंथा तगुनु श्रीमद भगवद्गीता श्रीमद भागवतम तगुनु आणि गुरु आणि साधूल तगुनु आमका मेळल ज्ञान आम्ही प्राप्ती केल्यारी आमगेल ह्या मनुष्य जन्म सार्थक जाता ऑल ग्लोरीज टू प्रभुपाद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे समस्त वैष्णव